लाईफ इन्शुरन्स ओव्हरऑल एक 25% लोकांकडे वगैरे आहे, पण 75% लोकांना काहीच त्यांना माहीत नाही लाईफ इन्शुरन्सबद्दल. बट टर्म प्लॅन तर फक्त 2 ते 3% लोकांकडे. मला समजा 1,00,000 रुपये येतात, मी इथे इन्व्हेस्ट करीन, हे करीन, EMI घेईन, घर घेईन, आपलं कट टू कट चाललेलं असतं. पण जर असं झालं की एका मेंबरचा जर इन्कम थांबला तर खूप इम्पॅक्ट येतो फॅमिलीवरती. मग आता रेंट्स कुठनं भरायचे, मुलांचे ट्युशन फीज कुठनं भरायच्या, खूप साऱ्या गोष्टी, EMI कुठनं भरायचे. 25 लाखाचा मी जर इमर्जन्सी फंड ठेवला, प्रॉब्लेम असा आहे की तो तुम्ही अशाच जागी ठेवू शकता जिथनं तुम्ही कधीही पैसे काढू शकता. म्हणजे तो कुठल्याही स्टॉक मार्केट रिलेटेड गोष्टींमध्ये नसला पाहिजे. बरोबर. कारण आपण बघितलं कोविडमध्ये लोकांना ॲडमिट व्हायचं होतं आणि मार्केट खाली गेलं. सो तेव्हा पैसे काढणं चुकीचं आहे. यंग असताना टर्म इन्शुरन्स का घेतला पाहिजे आणि किती घेतला पाहिजे? की तुम्ही ज्या एजला घ्याल तेव्हापासून प्राईस लाईफ टाईम लॉक होते. असं. आणि त्यात पण असं की जेवढं तुम्ही यंग एजला घ्याल तेवढी ती गोष्ट स्वस्त आहे. रँडम ॲड येते की 600 रुपये भरा फक्त पर महिन्यात आणि तुम्हाला 1 कोटीचा कव्हरेज मिळणार वगैरे, ह्या पद्धतीच्या गोष्टी येतात. सो इन्शुरन्स कंपनी कशी ठरवायची? कंप्लेंट्स किती आहेत ह्या इन्शुरन्स कंपनीच्या अगेन्स्ट? कारण क्लेम तर देणार आहेत ते, बट किती लगेच त्यांनी दिला. असं नाही झालं पाहिजे की क्लेम मिळाला पण 6 महिन्यांनी मिळाला, असं नाही पाहिजे. रिझन बिंग म्हणजे ते खूप सारे डॉक्युमेंटेशन मागत आहेत किंवा थोडा आय वुड से त्रास होतोय प्रोसेसमध्ये. प्लस असं पण नको की कंपनी खूपच नवीन आहे. 3 वर्षानंतर तुमचा क्लेम रिजेक्ट नाही होऊ शकत. पण ह्यात एक क्लॉज असतो की जर तुम्ही काहीतरी चुकीचं सांगितलं आहे, की समजा खूप मोठा आजार आहे पण ते लपवतात, मग त्या केसमध्ये हा क्लॉज येत नाही कारण तुम्ही फ्रॉड करता. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्या वर्किंग प्रोफेशनल आहेत, स्टील त्यांनी तो लाईफ इन्शुरन्स घेतलेला नसतो. वर्किंग प्रोफेशनलच घेत नाहीत, तर हाऊसवाईफ्स तर अजिबातच घेत नाहीत. त्यांनी घेणं गरजेचं आहे का घेतला पाहिजे का नाही गरजेचं? नमस्कार. मी शार्दुल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे धनदौलतच्या या खूप महत्त्वाच्या एपिसोडमध्ये. महत्त्वाचं म्हणतोय कारण मी गेली 30 वर्ष झालं एका लाईफ इन्शुरन्स फॅमिलीमध्ये जगतोय. मी लाईफ इन्शुरन्स फॅमिली म्हणतो कारण माझे वडील लाईफ इन्शुरन्स डेव्हलपमेंट ऑफिसर होते 30 वर्ष झालं. त्यामुळे मी जन्माला आल्यापासून त्याच्याबद्दलच ऐकत आलो आहे. त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम्स असतात, लोकांना काय त्रास होऊ शकतो, काय फायदा होऊ शकतो, ह्या सगळ्याबद्दल ऐकत आलेलो आहे. पण हा प्रॉडक्ट इतका निगेटिव्हली बघितला जातो लाईफ इन्शुरन्समध्ये, हे लक्षात येत नाही. आणि त्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितलं जातं, इमर्जन्सी फंड म्हणून बघितलं जातं. नक्की काय पद्धतीने बघितलं पाहिजे, कोणी घेतलं पाहिजे, कोणी नाही घेतलं पाहिजे, कोणतं प्रॉडक्ट घेतलं पाहिजे, कोणाकडून घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, सगळे त्याचे आपण काथाकूट आज करणार आहोत. आणि प्रयत्न असेल की साध्या सोप्या भाषेत कळेल. आणि एस्पेशली माझ्या महिलांना विनंती आहे की प्लीज हा एपिसोड तुमच्यासाठी सुद्धा आहे, खूप महत्त्वाचा आहे. कारण का आपल्याकडे महिला इन्शुरन्स म्हटलं की अगदी कानावरती बोट ठेवतात. सो प्लीज ते करू नका. तुमच्यासाठी हा एपिसोड आहे. आणि प्लीज सबस्क्राईब करा, कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही सबस्क्राईब केलं आहे. तर स्वप्नील, तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि स्वप्नील डिटो इन्शुरन्ससोबत काम करतो. ही जे इन्शुरन्स ॲडवायझर, त्यांनी 10,000पेक्षा जास्त क्लायंट्सना कन्सल्ट केलेलं आहे. तो भारतातल्या सगळ्या टॉप फायनान्स यूट्यूबर्ससोबत काम करतो, त्यांचे वेबिनार्स घेतो. तो बऱ्याचशा लोकांना इन्शुरन्स सिम्पल करून सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते त्यांचा डिसिजन घेऊ शकतील. तेच आज आपल्याबरोबरही तो प्रयत्न करणार आहे. सो पुन्हा एकदा वेलकम तुझं. थँक्यू. मगाशी मी म्हणालो तसं माझ्यासाठी लाईफ इन्शुरन्स हा खूप इमोशनल प्रोडक्ट आहे. आणि एस्पेशली लाईफ इन्शुरन्स म्हटलं ना, त्याच्यात एक अंडरलाईन निगेटिव्हिटी असते की लाईफ इन्शुरन्स म्हणजे कोणीतरी गेल्यानंतर बरोबर ची पुंजी. पण आपण पहिला समजून घ्या की लाईफ इन्शुरन्स म्हणजे काय असतं आणि त्याचं इम्प्लिकेशन्स काय असतं. बरोबर. सो आपण सुरुवात करूया पहिले की ही आयडियाच का आली लाईफ इन्शुरन्सची. आपण एक लिगल कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण असं एक टर्म्स अँड कंडिशन्स बनवू, ज्याने असं होईल की एक पर्सन, नॉर्मल पर्सन कुठलाही, हे कॉन्ट्रॅक्ट बनवू शकेल. ज्याने असं होईल की समजा आपण एक पैसे समजा कोणाला दिले, तर एका थोड्या वर्षांनी, एक 10 वर्षांनी, 20 वर्षांनी जेवढे काही एक अमाऊंट आहे, समजा मी 1,000 रुपये भरले, 10 वर्षानंतर मला 1,00,000 रुपये मिळतील. ओके, हे एक वे होता टू सेव्ह मनी. अँड बरोबर त्याच्याबरोबर एक आयडिया होती की जर काही हेच आपण 10 वर्ष पैसे भरतो आहोत, बट तेव्हा जो अर्निंग मेंबर आहे समजा फॅमिलीतला, त्याला काही बरं वाईट झालं चुकून असं, तर त्या केसमध्ये त्या फॅमिलीला एक थोडे पैसे डायरेक्टली मिळाले पाहिजेत, सो दॅट त्यांचं
लाईफ आपलं सुरळीत होऊ शकेल अशी एक आयडिया होती. तिथनं लाईफ इन्शुरन्स सुरू झाला. त्यांनी लाईफ इन्शुरन्स वगैरे सगळं सुरू केलं. पण हळूहळू नंतर आय वुड से ॲज अ इंडियन आपला कल थोडा इन्व्हेस्टमेंटकडे ऑलवेज जास्त आहे. आणि किंवा सेव्हिंग्सकडे. बरोबर. आय थिंक इंडियन्स आर वन ऑफ द बिगेस्ट सेवर्स ऑफ मनी. आपल्या इतकं कोणीच सेव्हिंग करत नाही. दॅट इज अ गुड थिंग ॲक्च्युली. आणि मग हळूहळू असं झालं की सगळे लोक त्या लाईफ इन्शुरन्सकडे ॲज अ सेव्हिंग प्रॉडक्टच बघायला लागले असं हळूहळू. आणि जो तो इन्शुरन्सचा कंपोनंट होता तो काइंड ऑफ लॉस्टच झाला. गेलो आपण बरोबर. त्याच्याबद्दल. आणि मला हेच समजून घ्यायचं की लाईफ इन्शुरन्स असो, टर्म इन्शुरन्स म्हणजे त्याचा प्रकार एक टर्म इन्शुरन्स झाला, तर लोकांना असं होतं की मी मेल्यानंतरच पैसे मिळणार आहेत. बरोबर. फक्त एकाच त्या केसमध्ये पैसे मिळतात का दुसरे काही हे असतात, जसं आपण बरं वाईट झालं म्हणतो. बरं वाईट म्हणजे फक्त मृत्यू ही बरं वाईट नाही असू शकत, त्याच्या बाकीचेही प्रकार असू शकतात. तर त्याच्यातही पैसे मिळतात का? म्हणजे क्रिटिकल इलनेस असेल किंवा ॲक्सिडेंटल असेल का त्याच्यासाठी वेगळा हे घ्यावा लागतं? बरोबर. सो पहिली गोष्ट अशी आहे ना की लाईफ इन्शुरन्स एक खूप मोठी अम्ब्रेला आहे. त्याच्या आतमध्ये खूप सारे टाईप्स येतात. लेट्स से एक टाईप झाला एन्डॉमेंट मनी बॅक, जो सगळ्यांना माहिती असतो. त्याच्यामध्ये आपण एक गॅरंटेड रिटर्न तुम्हाला मिळतात. बरोबर. असा दुसरा एक टाईप झाला एक युलिप काइंड ऑफ प्रॉडक्ट, जिथे तुम्हाला रिटर्न्स असं थोडे मार्केट लिंक्ड असतात असं. आणि जो तिसरा टाईप झाला ज्याच्याबद्दल तुम्ही मला आत्ता बोललात की टर्म इन्शुरन्स, ज्याचा अवेअरनेस इंडियामध्ये खूप कमी आहे. आय थिंक लेस दॅन 2 to 3% पीपल इन इंडिया हॅव टर्म इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स ओव्हरऑल एक 25% लोकांकडे वेगळे आहे, पण 75% लोकांना काहीच त्यांना माहीत नाही लाईफ इन्शुरन्सबद्दल. बट टर्म प्लॅन तर फक्त 2 ते 3% लोकांकडे, नॉट मोर दॅन दॅट. रिझन काय आहे त्याच्यामागे की ॲज अ नॉर्मल पर्सन, let's say मराठी माणूस म्हणून जरी मला कोणी सांगितलं की स्वप्नील तू ना पैसे दे मला आणि जर काही बरं वाईट झालं तरच मी पे करीन तुला परत, मी काय विचार करीन की अरे असं मी काच विचार करू. आपण म्हणजे असं असतं की पॉझिटिव्हिटी, पैसे द्यायच्या बाबतीत आपण खूप पॉझिटिव्ह आहोत. बरोबर. त्यामुळे आपलं असं असतं की काहीतरी मिळाले पाहिजेत. बरोबर. एम हाच आहे, पैसे देतोय काहीतरी रिटर्न मिळाले पाहिजेत अँड ऑल दॅट स्टफ. करेक्ट. बरोबर. बट असं होतं की बिकॉज ह्याच्यामध्ये काही रिटर्न वगैरे नव्हता, मग लोकांचं असं झालं की अरे मग हा का घ्यायचा, त्यामुळे तिकडे कमी झालं. बट जेव्हा आपण त्याच्यामध्ये आत घुसतो ना तेव्हा आपल्याला कळतं की फक्त डेथला किंवा समजा कोणाला डिमाईस होतो तेव्हाच पैसे मिळतात असं नाही आहे. तर आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल आता आपण बघतोय की मोरलेस क्रिटिकल इलनेसेसचं प्रमाण खूप वाढलं आहे. लाईक कॅन्सर्स असू द्या किंवा लिव्हर फेल्युअर असू द्या किंवा खूप साऱ्या गोष्टी आता होत आहेत आपल्या आसपास जरी. क्रिटिकल इलनेस म्हणजे काय? क्रिटिकल इलनेस म्हणजे असा कुठलाही इलनेस ज्याने तुमच्या पूर्ण लाईफवरती इम्पॅक्ट होणार आहे, 1 ते 2 वर्ष किंवा फ्युचरमध्ये पण असं की ज्याने तुम्हाला मे बी जॉब थांबवायला लागेल 1-2 वर्ष ट्रीटमेंट घेण्यासाठी वगैरे. आणि ह्या अशा मेनली अशा गोष्टी असतात जिथे तुमचा खर्च एक 20 ते 50 लाख वगैरे मिनिमम होणारच आहे. अशा बाबी जेव्हा तुम्हाला एक ब्रेक घ्यायला लागेल प्लस तुम्हाला खूप सारा खर्च पण करायला लागेल अँड इट विल क्रिएट अ बिग डिफरन्स इन युअर लाईफ. तुम्ही आधीसारखी लाईफ नाही जगू शकणार असं. मेनली एक्झाम्पल्स आहेत कॅन्सर किंवा कोमा असेल, पॅरालिसिस असेल, हे युजली एक्झाम्पल्स असतात. तर ह्याचं प्रमाण खूप वाढतं. तर टर्म प्लॅनमध्ये लोकांना माहीत नाही आहे, पण आपण ह्या गोष्टींसाठी पण प्रोटेक्शन घेऊ शकतो असं. मग त्याला ॲडऑन्स म्हणून म्हटलं जातं की तुम्ही एक्स्ट्रा गोष्टी ॲड करा, ज्याने असं होईल की समजा कोणाला क्रिटिकल इलनेस झाला तर एक 30 लाख रुपये मिळाले असं. आणि लोक मला विचारतात की स्वप्नील माझ्याकडे तर हेल्थ इन्शुरन्स आहे, मग हे 30 लाख रुपयाचा काय फायदा? पण आपण हा विचार नाही करत की जेव्हा क्रिटिकल इलनेस होणार आहे कुठल्या पर्सनला तेव्हा आपण जॉब नाही करू शकत त्या टाईमला. बरोबर. 1 ते 2 वर्ष तरी फॉर शुअर ब्रेक येणार आहे. मग तेव्हा आपल्याला हे विचार करायचा आहे, आपलं कसं असतं की ओके मला समजा 1 लाख रुपये येतात, मी इथे इन्व्हेस्ट करीन, हे करीन, EMI घेईन, घर घेईन, आपलं कट टू कट चाललेलं असतं. बरोबर. ऑलवेज लाईफमध्ये. पण जर असं झालं की करता जो म्हणजे मेंबर आहे, समजा हजबंड असो वाईफ असो दोघं पण अर्न करत असो, भले दोघं अर्न करत असतील तरी एका मेंबरचा जर इन्कम थांबला ड्यू टू क्रिटिकल इलनेस तर खूप इम्पॅक्ट येतो फॅमिलीवरती. कारण असं असतं की तिकडे थोडा आउटफ्लो पण होतो आहे एक्सपेन्सेसमध्ये. प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की एक जो इनफ्लो आहे एक 50,000 1 लाख रुपये जे काही येत होते ते थांबले. मग आता रेंट्स कुठनं भरायचे, मुलांचे ट्युशन फीज कुठनं भरायच्या, खूप साऱ्या गोष्टी, EMI कुठनं भरायचे. मग ह्या केसमध्ये हा क्रिटिकल इलनेस ॲड ऑन वगैरे अशा खूप गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये ज्या तुम्ही घेऊ शकता, जे तुम्हाला प्रोटेक्ट करू शकतात ह्या सगळ्या इन्सिडेंटसाठी. राईट. वाव. इट्स मोर ऑफ अ इमर्जन्सी फंड. बरोबर. सो काय काय लोकांचं असतं की आम्ही इमर्जन्सी फंड ठेवू किंवा काय काय लोकांचं असतं की मी क्रिटिकल इलनेस घेईन.
ह्याच्यामागे पण खूप लोक आम्हाला विचारतात की का नाही इमर्जन्सी हम्म. फंड किंवा काय प्रोज अँड कॉन्स आहेत तिथे पण. नॉर्मली काय होतं की समजा मी एक 30 लाखाचा, सोपं करायला पण 25 लाख एक्झाम्पल घेऊ, 25 लाखाचा मी जर इमर्जन्सी फंड ठेवला, हम्म. प्रॉब्लेम असा आहे की तो तुम्ही अशाच जागी ठेवू शकता जिथनं तुम्ही कधीही पैसे काढू शकता. हम्म. म्हणजे तो कुठल्याही स्टॉक मार्केट रिलेटेड गोष्टींमध्ये नसला पाहिजे. पाहिजे. बरोबर. बरोबर. कारण आपण बघितलं कोविडमध्ये लोकांना ॲडमिट व्हायचं होतं आणि मार्केट खाली गेलं. हो. सो तेव्हा पैसे काढणं चुकीचं आहे. बरोबर. म्हणजे तुम्हाला इथे 6 ते 60% वगैरे रिटर्न मिळेल जर तुम्हाला असं पाहिजे की कधीही काढू शकता हम्म. किंवा कमी पण मिळू शकतो. मोस्टली FD-RD मध्येच असणार तो. बरोबर बरोबर. मग आम्ही लोकांना काय सांगतो की तुम्ही एवढे 25 लाख वगैरे एका जागी अटकवण्यापेक्षा तुम्ही इथे एक 500 रुपये 600 रुपयाचा प्रीमियम भरून जर तुम्ही प्रोटेक्ट करता आहात तुम्हाला, तर ते सोपं आहे. कारण इकडे 25 लाखावर जरी तुम्हाला 12% रिटर्न मिळाला तरी तुमचे पैसे एव्हरी 6 वर्षात डबल होतात. बरोबर. म्हणजे जर तुम्ही 30 वर्ष जर कव्हर तुम्हाला घेताय समजा क्रिटिकल इलनेससाठी, तर 30 वर्षामध्ये तुमचे 5 वेळा डबल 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 होणार आहे, जी अमाऊंट खूप मोठी होणार आहे. बरोबर. असं त्यामुळे मग आम्ही लोकांना म्हणतो की क्रिटिकल इलनेस ही गोष्ट असलीच पाहिजे टर्म प्लॅनमध्ये, आणि जेवढे तुम्ही यंग असाल तेवढी ती तुम्हाला स्वस्त पण भेटते. असं. आता आपण एक साधारण इन्शुरन्स का पाहिजे आणि या पद्धतीने बोललो, पण इन्शुरन्सचे प्रकार ऐकतो आपण बऱ्याचदा. टर्म इन्शुरन्स म्हणजे लाईफ इन्शुरन्सबद्दल बोलतो आपण मोठी. तर टर्म इन्शुरन्स असतो किंवा एंडॉमेंट पॉलिसी असते, गॅरंटीड रिटर्न पॉलिसी असते, युलिप असतो आणि काही स्पेशल प्लॅन्स असतात लग्नासाठी, मुलांसाठी वगैरे वगैरे. ते अगदीच नीश झालं. पण हे मोठामोठी हे 3 प्रकार काय असतात, त्याचा फरक काय आहे, कोणी कुठला घेतला पाहिजे, प्रोज कॉन्स काय आहेत त्याचे? सो ना हे खूप सारे ना वेगवेगळी नावं देऊन ठेवली आहेत, पण आतमध्ये गोष्ट तर सेमच आहे. असं. सो मोरलेस कसं ना 3 मेन प्रकार आहेत. पहिला येतो एंडॉमेंट किंवा मनी बॅक, ज्याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटेड रिटर्न असतो. म्हणजे एक एक्झाम्पल घेऊ आपण की समजा मी 1,00,000 रुपये वर्षाचे भरतो आहे, 20 वर्ष भरले, तर ते 20व्या वर्षानंतर मला एक 30 लाख रुपये मिळतील. मी भरले 20 लाख, मला मिळाले 30 लाख. इथे काय आहे की तुम्हाला आधीच सांगून ठेवतात की तुम्हाला या वर्षी एवढे एवढे गॅरंटेड मिळतील. पण इथे आयडिया अशी आहे की तुम्हाला बिकॉज गॅरंटेड रिटर्न आहे, रिटर्न्स कमी असतात. बरोबर. असं. ते रिटर्न कशावर डिपेंड करतात, तर आजच्या इंटरेस्ट रेटवर वगैरे असं डिपेंड करतं. सो जे आधीच्या काळी लोकांनी घेतलं, लाईक आता माझ्या वडिलांकडे खूप LIC पॉलिसी, खूप नॉर्मल पॉलिसीज आहेत असं, तर त्यामध्ये पण रिटर्न्स खूप जास्त आहे. काय कायांचा 9%, 10%, 11% आहेत. असं ते खूप चांगलं होतं ॲक्च्युली, कारण रेट ऑफ रिटर्न जास्त होता. पण हल्ली असं झालं आहे की आत्ता जर तुम्ही घ्यायला गेला तर एक 6-7% वर मिळत नाही आहे. आणि पुढचा विचार केला तर जसं आपण मोर अँड मोर डेव्हलप होणार आहोत तसं तर ते कमी कमी इंटरेस्ट होतो, म्हणजे तो रिटर्न अजून कमी होईल. तर हा प्रॉडक्ट आहे ना मोरलेस अशाच लोकांनी घ्यावा जे कम्प्लिटली म्हणजे असं आहे की मला रिस्क काही नको आहे लाईफमध्ये, मला ह्या दिवशी ह्या वेळेला पैसे भरायचे, ह्या वेळेला पैसे रिटर्न हवेत, 0 रिस्क पाहिजे, अशा लोकांसाठी हा प्रॉडक्ट असू शकतो. म्हणजे समजा कोण त्याच्या 40शीत आहे वगैरे आणि खूप पैसे आहेत आणि म्हणतात की हां मला जास्त वाढवायचे नाही आहेत, पण जे आहे ते ठेवायचे नीट. सो बेसिकली एंडॉमेंट पॉलिसी इन्शुरन्स प्रोडक्ट पेक्षा जास्त ॲज अ सेफ इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट म्हणून बघितला गेला पाहिजे. बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये इन्शुरन्सचा जो कंपोनंट असतो तो खूप छोटा आहे. म्हणजे आता समजा मी 1-1 लाख रुपये भरतोय, तरी मला एक 20 लाखाचा वेगळेच इन्शुरन्स मिळेल. 1 लाख रुपये जर मी इयरली प्रीमियम भरतोय, तर मला साधारणतः सम एश्युअर्ड माझी 20 लाखच असणार. बरोबर. जर मी मिळलो तर 20 लाख रुपयाच मिळणार. बरोबर बरोबर. तर हे झालं एंडॉमेंट किंवा मनी ब्लॅक, जिथे गॅरंटेड रिटर्न असतात. दुसरा आला आता युलिप, जे आता खूप जास्त लोक म्हणजे मार्केटमध्ये हे व्हायला लागले. आणि हा असा प्रॉडक्ट आहे ना, जर तुम्हाला कोणी एक्सप्लेन केला ना, आणि डिपेंडिंग ऑन तो कसा एक्सप्लेन करतोय, असं वाटेल की तुम्ही नेक्स्ट अंबानीच बनाल हा प्रॉडक्ट घेऊन असं. पण ह्याच्यामध्ये एक तुम्हाला लक्षात ठेवायचं की इथे रिटर्न जास्त आहेत, पण ते मार्केटशी लिंक्ड आहेत. म्हणजे स्टॉक मार्केटने चांगलं रिटर्न दिलं तुम्हाला जास्त मिळतील. पण असं नाही आहे की समजा एक एंडॉमेंटमध्ये 6% मिळत असेल, इथे तुम्हाला 9% मिळेल, 10% मिळेल असं. ह्यात प्रॉब्लेम काय होतो युलिपमध्ये वगैरे, की इथे खूप सारे चार्जेस येतात. की आता समजा मी 1,00,000 रुपये जरी भरले ना, तरी ते पूर्णपणे इन्व्हेस्टमेंटला नाही जात. त्याच्यामध्ये मग ते म्हणतात प्रीमियम अलोकेशन चार्ज, करेक्ट. मग ते म्हणणार फंड मॅनेजमेंट चार्ज, मग तुम्ही म्हटलात की मला इकडनं इकडे स्विच करायचं त्याचा उलटा चार्ज, परत मॉर्टॅलिटी चार्ज, असे 5-7-10 चार्जेस येतात तुमच्यावरती. ज्याने प्रॉब्लेम होतो की तुमचा कॉर्पस इन्व्हेस्टमेंटला जायच्या आधीच तो छोटा झालेला असतो. 1 लाख तर भरले, बट इन्व्हेस्टमेंटला जाईपर्यंतच ते 50,000 उरले किंवा 60,000 उरले. त्यामुळे तुम्हाला रिटर्न जरी मिळाले तरी तुम्ही ओव्हरऑल कॅल्क्युलेशन केलं तर एक ते 8-9% वेगळेच भरतात असं आहे. सो साधारणतः समजा जर मी ₹1,00,000
माझ्या इयरली युलिप प्लॅनला जात असतील आणि त्याला काय बाबा 5 वर्षात 5 लाख रुपये गेलेत आणि जरी तेव्हा मार्केट छान बूम झालं आहे, सगळं झालं आहे, तरी त्या 5 लाखातले ॲक्च्युली मार्केटमध्ये इन्व्हेस्ट होणार आहेत साधारणतः 3.5 लाखच. हो, हो. बरोबर. आणि त्याच्यावरती जरी 15% मिळाले तरी त्यांनी मिळणारे काय बाबा एक 50,000 रुपये मिळणार आहेत, 50-60,000 रुपये मिळणार. सो 5 लाखाचे 5,60,000च झालेले असणार आहेत. बरोबर. Basic. ते असं बघायला मग आपल्याला ते कमी वाटतं. हां. पण हा प्रॉडक्ट मोस्टली का सेल केला जातो किंवा म्हणजे का लोकं घेतात मोरलेस, कारण त्यांना असं असतं की ओके, मला नॉर्मलपेक्षा जास्त रिटर्न मिळतो, अशी एक आयडिया असते. पण युलिप घेताना एक लक्षात ठेवलं पाहिजे की एकतर अमाऊंट मोठी आहे, कधी-कधी 1-1 लाखपेक्षा जास्त अमाऊंट असते असं. आणि मी असे खूप लोकं बघितलेत माझ्या बोलताना, जे आमच्याकडे कन्सल्ट करायला वगैरे येतात. त्याच्यामध्ये की असं होतं की ते आता म्हणतात, "स्वप्नील, मी 2 वर्ष भरले, पण आता मी नाही भरू शकत आहे पैसे. मला थांबवायचं आहे. हा खूप प्रीमियम आहे माझ्यासाठी. मला वेगळं काहीतरी करायचं आहे." पण असं जर तुम्ही थांबवायला गेलात ना, त्याचे क्लॉजेस खूप वेगवेगळे असतात. कधी-कधी तुम्हाला काहीच पैसे परत नाही मिळत. 3 वर्ष भरले तर तुम्हाला 30% पैसे परत मिळतील, वेगळे असतात. त्यामुळे मोरलेस जर तुम्हाला फुल कंटिन्यू करता आला, बऱ्यापैकी बेनिफिट मिळेल. पण जर तुम्हाला मध्येच स्टॉप करायला वगैरे लागलं, तर ते खूपच मोठं नुकसान होऊ शकतं. करेक्ट. असं आहे मोरलेस. टर्म प्लॅनचं कसं होतं की इथे आपण बघितलं की इथे फोकस होता रिटर्न्स. दोन्हीमध्ये तुम्हाला इन्शुरन्स 20 लाख वगैरेचाच मिळत होता. रिटर्न्स फोकस होता. टर्ममध्ये कसं आहे की तुम्ही 1 लाख नाही द्यायला लागणार तुम्हाला टर्मला. एक 15,000 वगैरेच तुम्ही देत आहात, पण तुम्हाला 1 करोडचा इन्शुरन्स मिळणार आहे. पण तुम्हाला ह्या पैशावरती जर 60 वर्षापर्यंत मी घेतला समजा, तर 60 वर्षानंतर मला रिटर्न काहीच नाही आहे. 0 रिटर्न आहे असं. मग लोकं म्हणतात, "स्वप्नील, काय 0 रिटर्न आहे." पण आपण हे बघितलं पाहिजे की मी जे 1 लाखामधनं 15,000 यूज केले, 85,000 उरले माझे. मग ते 85,000 मी कुठे इन्व्हेस्ट करू शकतो असं. मग तुम्ही तुमचे वेज बघा. आता प्रत्येकाचं रिस्क ॲपेटाईट वेगळा असू शकतो, बरोबर. त्यामुळे समजा आता ॲज अ पर्सन मी म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करतो लेट्स से. मग तिकडे मला एक 12% वगैरे रिटर्न मिळतात, जे काही असेल ते. मग ते ॲक्च्युली जास्त बेनिफिशियल आहे, प्लस मला फ्लेक्झिबिलिटी आहे. असं नाही की समजा मला 2 वर्ष टाकता आलं, मी नंतर माझा बिझनेस सुरू केला, माझ्याकडे पैसे नाही आहेत. राईट. तरी मी तेव्हा SIP थांबवू शकतो, कमी करू शकतो, काढू शकतो. ह्या गोष्टी त्यात पॉसिबल असतात. बट तेच युलिपमध्ये वगैरे ह्या गोष्टी पॉसिबलच नाही आहेत. मग तुम्ही कसे अडकून जाता त्या गोष्टीमध्ये आणि मग प्रॉब्लेम्स व्हायला लागतात की ओके, आता काय करायचं अँड ऑल दॅट स्टफ. आणि एक सगळीकडे टर्म इन्शुरन्सच्या बाबतीत ना कायम परत परत मला त्या ह्याच्यावरती यायचं आहे. लाईफ इन्शुरन्सच्या बाबतीत आणि एस्पेशली टर्म इन्शुरन्सच्या बाबतीत वाईट का विचार करायचा आहे. बरोबर. आणि लोकांना म्हणजे हेल्थ इन्शुरन्सच्या एपिसोडमध्ये पण आम्ही बोललो की लोक हा विचार करतात की अरे मी महिन्याला वर्षाला काय 20,000 रुपये प्रीमियम भरत होतो, काहीच फायदा झाला नाही. पण हीच म्हणजे मला असं वाटतं बरोबर. की चांगलं नाही का की तुम्हाला हेल्थचं बिल नाही आलं या वर्षभरात. बरोबर. पण टर्मच्या बाबतीत तुला असं विचारत असतील ना लोक की वर्षाला काय 30-40,000 रुपये भरायचे आणि मला परत काहीच नाही मिळणार, पैसे वाया नाहीत का जाते. बरोबर. तर ह्या इथे ना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण इन्व्हेस्टमेंट तर खूप करतोय. समजा एक पर्सन आहे जो 50,000 जरी पर मंथ इन्व्हेस्टमेंट करतोय यंग असताना अँड ऑल, तरी त्याला खूप वर्ष लागतील 2-4 करोड होण्यासाठी. बरोबर. म्हणजे जर समजा जरी आपल्याला विचार नाही करायचा, तरी आपण आता कोविडचा सिनॅरिओ बघितला. आपण कधी विचार नव्हता केला की देअर विल बी अ मॅसिव्ह प्रॉब्लेम इन टर्म्स ऑफ हेल्थ किंवा खूप साऱ्या लोकांना त्यांचा जीव गमवायला लागेल. हा कधी आपण विचार नव्हताच केला. तर इट वॉज व्हेरी शॉक टू अस. बरोबर. पण अशा गोष्टी होतात असं. आणि आता मी तुम्हाला एक रिसेंट केस सांगतो, जिथे टर्म प्लॅनचा खूप जास्त हेल्प झाली एका पर्सनला. त्याने म्हणजे माझ्याशीच कन्सल्ट केलं त्याने. वय एक 26 वगैरे आहे, बँगलोरमध्ये वगैरे काम करत होता आणि त्याला टर्म इन्शुरन्स घ्यायचा होता आणि आमचं डिस्कशन झालं. एक 4 करोड वगैरे घेतला त्याने हा क्रिटिकल इलनेसचा रायडर एक 30 लाखाचा घेतलेला असा. आणि म्हणजे तेव्हा तर त्याने कुठे विचार केला असेल की आपल्याला हे कधी यूज करायला लागेल, बरोबर. एक 3-4 महिन्याआधी त्याच्या बहिणीने मला कॉन्टॅक्ट केला की स्वप्नील, माझ्या भावाने असा घेतला होता आणि आम्हाला क्रिटिकल इलनेसचा क्लेम करायचा. आणि मला तर आठवत होतं की ओके, हा तर खूप यंग आहे अँड ऑल दॅट. कारण आपण असं वाटतं आपल्याला की आपण यंग आहोत, मग आपल्याला काय होईल, फिट अँड फाईन आहोत, बरोबर. बट त्याचं एज बेअरली आय थिंक 28 किंवा 29 असेल राईट ना. बट त्याला लुकेमिया डिटेक्ट झाला आहे, विच इज ब्लड कॅन्सर असं. आणि हे सगळं आपण विचार केला होता का? कधीच केला नव्हता, बरोबर. पण चांगली गोष्ट काय झाली त्याच्यामध्ये की बिकॉज त्याने त्या डायरेक्शनने विचार केला की भले नाही होणार 99%, 99 पण 9% नाही होणार, पण ते एक छोटंसं जर काही चुकून झालं तर मला माझ्या फॅमिलीला सेफ ठेवायचं. माझ्या आईबाबांना असं नाही झालं पाहिजे की
त्यांची सगळी पुंजी जी आहे आपली सेव्ह केलेली रिटायरमेंटची ती सगळी माझ्यावरती यूज होईल त्याचे क्रिटिकल इलनेसमध्ये. किंवा त्यांना जी लाईफस्टाईल असली पाहिजे त्यांची, मला त्यांना बाहेर फिरायला घेऊन जायचं वगैरे, हे काहीच नाही करता आलं, असं नाही पाहिजे. म्हणून लोक युजली घेतात आणि मे बी त्याच डायरेक्शनने आपण बघितलं पाहिजे की इट इज फॉर बेटरमेंट ऑफ आवर पॅरेंट्स, असं जर काही वाईट वगैरे झालं तर. आणि ह्या केसमध्ये तर त्याला 30 लाख रुपीज वगैरे मिळाले आणि त्याचं खूप जास्त त्याला मदत झाली असं. सो बेसिकली इधर तुम्ही म्हणजे वर्स्ट केस म्हणजे खूपच वाईट झालं आणि तुम्ही गेलात तरी तुमच्या आईवडिलांना, तुमच्या स्पाऊसला म्हणजे बायको असेल तर म्हणजे नवरा असेल तर बायकोला, बायको असेल तर नवऱ्याला त्यातनं एक थोडाफार आर्थिक आधार मिळणार आहे. किंवा समजा जरी तुमचा इन्कम ब्रेक झाला तरी तुम्हाला जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभा राहत नाही तोपर्यंत लागणारा जो एक धक्का आहे तो बरोबर. सावरण्यासाठी मिळणारा आधार आहे. बरोबर. या पद्धतीने आपण याच्याकडे बघितलं पाहिजे, नॉट ॲज अ इन्व्हेस्टमेंट. हे टर्म इन्शुरन्स ही इन्व्हेस्टमेंट नाही तर तो इन्शुरन्स आहे. बरोबर. आता साधारण आपण इन्शुरन्स का घेतलं पाहिजे, त्यांनी काय होतं, कोणासाठी काय असतं हे सगळं बोललो, पण आपण मुळात किती घेतला पाहिजे बरोबर. समजा आणि कोणत्या वयात घेतला पाहिजे. म्हणजे आत्ता बऱ्याचदा असं होतं की अरे आत्ता तुम्ही यंग आहेस, मी आत्ता फक्त इन्व्हेस्टमेंटचा विचार केला पाहिजे, कशाला काय, आणि माझं काही लग्न नाही झालेलं, काही नाही झालेलं, मी कशाला, मी काही फरक पडत नाही. तर यंग असताना टर्म इन्शुरन्स का घेतला पाहिजे आणि त्याचे काही फायदे असतात का, तोटे असतात का? सो टर्म इन्शुरन्समध्ये एक सगळ्यात चांगला कन्सेप्ट असा आहे की तुम्ही ज्या एजला घ्याल तेव्हापासून प्राईस लाईफ टाईम लॉक होते. हां, असं. आणि त्यात पण असं की जेवढं तुम्ही यंग एजला घ्याल तेवढी ती गोष्ट स्वस्त आहे. म्हणजे जर एक्झाम्पलच द्यायचं झालं, एक 24 वर्षाच्या पर्सनने 1 करोडचा वेळ घेतला, एक 12-13 हजारात त्याला मिळून जाईल 1 करोडचा. तेच जर मी विचार केला की नाही अरे मी तर आता फिट अँड फाईन आहे, माझं लग्न नाही झालं, मी 32 वर्षाचा असताना घेतो, मग लगेच ते जे 12,000 त्याचे भरायला लागत होते ते डायरेक्ट वाढून झाले एक 17,000 20,000 वगैरे. बरोबर. म्हणजे काय होतं, ह्याने 8,000 रुपये वेगळे एक्स्ट्रा त्याला भरायला लागतात, ते पण लाईफ लॉंग पुढचं. करेक्ट असं. बरोबर. आणि हळूहळू काय होतं की जेव्हा त्याने जर 12 असताना घेतला त्याची व्हॅल्यू ऑफ मनी डिप्रिशिएट होते. 12,000ला आज व्हॅल्यू आहे, 20 वर्षांनी काहीच व्हॅल्यू. बरोबर. पण तेच हा अजूनच हुशार निघाला माणूस की नाही चला मी तर 40शीत घेणार, असं मुलं झाल्यावर वगैरे. त्या केसमध्ये त्याला सेम 1 करोडसाठी मे बी 30,000 जोडायला लागतील. बरोबर. म्हणजे ही प्राईज ॲप्रिशिएटच होत जाणार आहे. प्लस दुसऱ्या साईडने जर विचार केला ना, यंग असताना आपल्याला काही मेडिकल इश्यूज नसतात. बरोबर. आता समजा मी फिट अँड फाईन आहे, तुम्ही फिट अँड फाईन आहात, बट जसं आपलं वय वाढेल एक 30च्या एंडला 40च्या स्टार्टला वगैरे हळूहळू एक ब्लड प्रेशर सुरू होईल, काही ना काहीतरी होतंच असं. मग त्यावेळेला टर्म प्लॅन कंपन्या काय म्हणतात की ओके तुम्हाला आता हा आजार आहे ना, मग तुम्ही एक्स्ट्रा पैसे द्या, नॉर्मल पर्सन इतके नाही द्यायचे. प्लस ते असं पण म्हणणार की ओके हा क्रिटिकल इलनेस रायडर आम्ही तुम्हाला देत नसतो आता. म्हणजे काय होतं, जे ॲक्च्युली इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळत नाही आहेत, जसं तुमचं एज वाढतं तसं. प्लस प्राईज वाढते, सगळ्या गोष्टी वाढतात. त्यामुळे इट्स बेटर की तुम्ही जर अर्ली 30s किंवा जर तुम्ही जॉब लागल्या किंवा 20sमध्ये घेताय, वेल अँड गुड. टर्म इन्शुरन्स घेताना काय काय गोष्टी चेक केल्या पाहिजेत? म्हणजे ते रायडर्स आणि हे सगळ्या 100 गोष्टी असतात, 100 पॉलिसीज अवेलेबल आहेत, 100 कंपन्या अवेलेबल आहेत, भारतात 24 कंपन्या अवेलेबल आहेत, तर नक्की मला सुटेबल कुठली आहे? सो युजली कसं असतं ना, हा प्रश्न मला खूप लोक विचारतात की स्वप्नील मला बेस्ट टर्म इन्शुरन्स आहे. हां, मी त्यांना नेहमी हेच एक्झाम्पल देतो की बघा तुम्ही माझ्याकडे उद्या आलात, म्हटलात की स्वप्नील मला एक 4 व्हीलर घ्यायची आहे, कुठली बेस्ट आहे सांगा. हां. मी नाही सांगू शकत किंवा कोणीच नाही सांगू शकत, कारण त्याला माहीत नाही तुम्हाला मुंबईत चालवायची आहे का पुण्यात चालवायची आहे. बरोबर. त्याला माहीत नाही तुमची फॅमिलीची साईज 4 लोक आहे का 7-8 लोक आहेत. बरोबर. त्यांना हे पण माहीत नाही आहे की तुम्ही लाँग ड्राईव्हला चालवणार आहात का सिटीमध्ये चालवणार. म्हणजे खूप सारे फॅक्टर्स येतात ज्याचा तुम्हाला इंडिव्हिज्युअली विचार करायचा आहे आणि मग डिसिजनकडे जायचं. बरोबर. टर्म प्लॅनमध्ये पण तसंच आहे. तुम्हाला पहिला फॅक्टर जो आहे, जो विचार करायचा तो आहे की किती एजपर्यंत घेतलं पाहिजे. जेव्हा तुमचा एजचा फॅक्टर फिगर आउट होईल, मग तुम्हाला हळूच नेक्स्ट स्टेपवर जायचं आहे, जे असेल किती कवर घेतलं पाहिजे. किती एज म्हणजे? किती एज म्हणजे मोरलेस की आता समजा एक पर्सन आहे 30 वर्षाचा, हां, त्याला विचारलं जातं टर्म प्लॅन घेताना की तुला प्रोटेक्शन बाबा किती वर्षापर्यंत हवं आहे. तुला समजा काही वाईट झालं तर 70 वर्षापर्यंत फॅमिलीला पैसे मिळाले पाहिजेत का 60पर्यंतच का 50पर्यंतच असं. तर ह्याच्यामध्ये एक फॅक्टर असा आहे की तुमचं जसं एज तुम्ही जास्त घ्याल, समजा 30च्याने 60पर्यंत घेतला, व्हॉट इज वर्सेस त्याच माणसाने 85पर्यंत घेतला, प्राईज डबल होते डायरेक्टली. कारण इन्शुरन्स कंपनीला माहिती आहे तुमचा क्लेम होणार आहे जर तुमचं एज जास्त आहे.
बरोबर. त्यामुळे प्राईजमध्ये ते खूप जास्त वाढवतात आणि ॲक्च्युली स्पीकिंग ना हे डिटरमाइन जर तुम्ही बरोबर प्रकारे करू शकलात तर तुम्ही 30 ते 40% पैसे तुमचे वाचवू शकता इथेच, की तुम्ही राईट एज डिटरमाइन साधारण काय राईट एज असलं पाहिजे म्हणजे? हे आता परत तसंच झालं की ओके, की प्रत्येकासाठी एकच एज राईट नाही. correct. आपण एक एक्झाम्पल देऊ आपल्या ऑडियन्ससाठी, की आपण एक 2-3 गोष्टी असा विचार करू. समजा एक पर्सन आहे, जो एक त्याच्या 25व्या वर्षी आहे समजा, असं. तर मग त्याने ना एक सेट ऑफ क्वेश्चन्स प्रत्येक पर्सनने त्याला विचारले पाहिजे, कुठल्याही एजचा असो. पहिला प्रश्न, त्याचं लग्न झालं आहे का? असं. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली झालं असेल तर मग तिथनं पुढचा त्याला विचार करायचा आहे, असं. सो आता लग्न झालं आहे तर थोडं कॅल्क्युलेशन मे बी सिम्पल आहे, की ओके 25मध्ये लग्न झालं आहे, मग पुढे किड्स कधी असतील. समजा जर तो विचार करतो की मला 27-28 पर्यंत किड्स वगैरे होतील, मग त्या केसमध्ये मे बी 60पर्यंत खूप झालं. का? कारण किड्स होऊन पण एक 32 ते 30 वर्ष त्यांना इंडिपेंडेंट व्हायला मिळत आहेत. स्वतःच्या पायावरती उभे राहतील ते. बरोबर. आणि हाच विचार असला पाहिजे, की मी इथपर्यंतच घेईन जोपर्यंत माझी मुलं इंडिपेंडेंट होत नाहीत, असं. आता बघा, माझा स्वतःचा कन्सेप्ट असा आहे की एक 25पर्यंत मुलं इंडिपेंडेंट नाही झाली तर म्हणजे आता आपलं आपण काम केलं एज्युकेशन देण्याचं, बरोबर. मग असं प्रत्येकाचे वेगळे कन्सेप्ट असतात. काही काही लोक मला म्हणतात की स्वप्नील नाही, माझ्या मुलाला मला MBA करायचं आहे, फॉरेनने एज्युकेशन करायचं. मग त्या केसमध्ये लोक काय करतात की ते थोडं जास्त टेन्युअर ठेवतात. मग ते म्हणतात मी 60 ऐवजी 65ला जाईल. प्लस ह्यात दुसरी एक गोष्ट आहे की आता एक आहे की मॅरेजचं एज थोडं वाढतं आहे. त्यामुळे आम्ही बघतोय की लोक क्लायंट्स जे येतात आमच्याकडे वेगळे ॲडवाईस घेण्यासाठी, युजली 30 एज असतं, मॅरिड नसतात. सो मग त्या केसमध्ये त्यांना अजून पुढचा विचार करायचा आहे. 33ला लग्न समजा, मग 37ला किड्स, मग ते मिनिमम 65 to 70 गेले पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने हे पर्सनलाइज्ड कॅल्क्युलेशन करावं, हे क्वेश्चन्स विचारून वगैरे. दॅट इज मोर प्रेफरेबल. असं. आता हे झालं एज. दुसरं म्हणजे किती कव्हरेज असलं पाहिजे. बरोबर. कवर ही अशी गोष्ट आहे ना जी सगळ्यात हार्ड आहे डिटरमाइन करणं टर्म प्लॅनमध्ये. आणि एक स्विस आरीचा रिपोर्ट होता, त्याच्यामध्ये सांगितलं की जेवढ्या लोकांनी टर्म प्लॅन घेतला आहे, एकतर काय 2-3% लोक आहेत, त्यामध्ये पण जेवढ्या लोकांनी घेतला आहे त्यातल्या 92% लोकांचं कवर सफिशियंटच नाही आहे. बापरे. असं. आणि हा 92% इज अ व्हेरी बिग नंबर, बरोबर. आणि रिझन त्याच्यामागे असं आहे ना की जेव्हा आपण टर्म प्लॅन घ्यायला जातो, आपल्याला अमाऊंट जी ती सांगतात ती खूप मोठी वाटते. 1 करोड, 2 करोड, करेक्ट. असं. एक नॉर्मल माणूस महाराष्ट्रीयन आपल्याला असं असतं की 1 करोड म्हणजे मी करोडपती झालो, लाईक दॅट, किंवा एवढे पैसे असतील तर माझं सगळं होऊन जाईल. करेक्ट. बरोबर. पण आपण हे विसरतो की आज 1 करोडला व्हॅल्यू आहे, बट पुढे किती असेल. लाईक प्राईस ॲप्रिशिएशन जे झालं आहे ते 100 ते 150% टाईम्स झाले मोरलेस, बरोबर. मग आपल्याला हाच विचार डोक्यात ठेवायचा की आपण जेव्हा ह्याचा ॲक्च्युली क्लेम येईल, समजा कोणी 30मध्ये घेतं, मोस्ट लाईकली प्रोबॅबिलिस्टिकली जर बघायला गेलं तर क्लेम 50-55 ह्या एजला होऊ शकतो. असं देव ना करो होईल, बट होऊ शकतो. मग त्यावेळेला जर त्या अमाऊंटची काहीच व्हॅल्यू नसेल तर मग फॅमिली सर्वाईव्ह कसं करणार. सो आपल्याला मेक शुअर करायचं आहे जी ती अमाऊंट मिळेल त्याच्यावर फॅमिली पुढे सर्वाईव्ह झाली पाहिजे. समजा 50मध्ये काय झालं तर 60पर्यंत जर तुम्हाला वाटतंय की मला प्रोटेक्शन हवं तर 60पर्यंत फॅमिली फुल्ली सर्वाईव्ह झाली पाहिजे विदाऊट टॅम्परिंग देअर लाईफस्टाईल. असं नाही झालं पाहिजे की आधी आमची लाईफस्टाईल खूप चांगली होती, आम्ही 2 BHKमध्ये राहत होतो, पण नंतर आम्हाला सगळं विकायला लागलं किंवा आम्हाला खूप लाईफस्टाईल कमी करायला लागली, मुलांचं एज्युकेशन नाही करता आलं चांगलं. असं नाही झालं पाहिजे. सो सिम्पल हे असं आहे की समजा जे काही तुम्ही तुमच्या आयुष्याचं स्वप्न बघितलंय तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या बायकोसाठी, किंवा उलटही अर्निंग वुमेन असेल तर त्यांनी त्यांच्या मुलाबाळांसाठी, त्यांच्यासाठी किंवा आईवडिलांसाठी जे स्वप्न बघितलेलं आपण, ते तुम्ही नसताना पूर्ण व्हायला साधारणतः किती खर्च येऊ शकतो तुमच्या लेटर एजमध्ये, ती अमाऊंट काढली पाहिजे. सो त्याचा काही फॉर्म्युला आहे का, किंवा त्याचं कारण काय, हे थोडंसं काय होतं माहिती आहे का, आपण पॉझिटिव्ह लोक आहोत, आपण मृत्यू, क्रिटिकल इलनेस या गोष्टींचा विचार करत नाही, आणि ते लिहिणं पेपरवरती तर आपल्या संस्कृतीत बसत पण नाही. आपल्याला ते थोडंसं बरोबर चुकीचं वाटतं, वाईटच कशाला लिहायचं. तर त्याचा काही वेगळ्या पद्धतीने त्याची अमाऊंट काढणं शक्य आहे का? बरोबर. सो हा प्रश्न आमच्या समोर खूप मोठा होता, बिकॉज आम्ही जेव्हा कंपनी सुरू झाली डिट्टो इन्शुरन्स, तेव्हा आम्ही खूप लोकांशी बोललो, बिकॉज आम्हाला असं होतं की ट्रॅडिशनल वेने नव्हतं जायचं. आम्हाला सगळ्या गोष्टी खूप लॉजिकल हव्या होत्या, बिकॉज ज्या लोकांशी आम्ही बोलतो ते पण तेवढेच लॉजिकली क्वेश्चन विचारायचे. मग आम्ही काय केलं, आम्ही खूप लोकांचे इंटरव्ह्यू घेतले जे इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये आहेत किंवा जे खूप वर्ष वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट फर्मसाठी काम करतात वगैरे.
आम्हाला हे कळलं की सगळे लोक आम्हाला बोलत होते की 10 टाइम्स तुमचा इन्कम किंवा 20 टाइम्स तुमचा इन्कम जावा असं. आणि हे आम्हाला ऐकल्यावरती आम्हाला एक विश्वास त्याच्यावर बसत नव्हता. जरी आता समजा मी खूप क्लायंटशी बोललो आहे असं, तर त्यात मी हे पण बघितलं आहे की 2 फॅमिलीज ज्यांचा फॅमिली इन्कम समजा 20-20 लाख रुपये आहे, दोघांचा सेम आहे इन्कम. मग ह्या फॉर्म्युलाप्रमाणे जे आम्हाला लोक सांगत होते, मग त्याच्याप्रमाणे तर 10 टाइम्स म्हणजे 2 करोड, 20 टाइम्स म्हणजे 4 करोड, म्हणजे 2 ते 4 करोड असला पाहिजे होता. बरोबर. बट ह्यात प्रॉब्लेम असा आहे की दोन्ही फॅमिलीज सेम लाईफस्टाईल नाही जगत. एक फॅमिली 20 मधले फक्त 5 लाख यूज करते वर्षाला, दुसरी 15 लाख वापरते असं. मग ह्या लोकांनी जर छोटा प्लॅन घेतला तर मे बी त्यांना लाईफस्टाईल पुढे जाऊन कमी करायला लागेल जर काय वाईट झालं तर. इकडे असं होईल की हे अननेसेसरीली मोठा प्लॅन घेतात ज्यामुळे त्यांना प्रीमियम जास्त पडतो आहे. असं मोठा प्लॅन घेणं इज बेटर ओनली ऑलवेज, म्हणजे जास्त पैसे कोणाला दिले तर वाईट नसतंच असं आहे, बरोबर. पण असं आहे की आपण ऑप्टिमाइज करू असं. मग आम्ही शेवटी काय केलं की आम्ही अजून थोड्या लोकांशी बोलून एक काइंड ऑफ एक सॉफ्टवेअर बनवलं असं. आणि त्या सॉफ्टवेअर मागे एकच हेतू होता की आपण प्रत्येकाला एक पर्सनलाइज्ड सजेशन दिलं पाहिजे असं. आणि त्यामध्ये आम्ही खूप सिंपल गोष्टी विचारतो, त्याच्यावर जाऊन ते पूर्ण प्ले अराउंड करू शकतात. काय बेसिकली क्रायटेरियाज असतात ते ठरवायला, म्हणजे लोकांनीही विचार करताना की काय क्रायटेरियाजवरती ठरवलं पाहिजे? बरोबर. पहिला प्रश्न ते विचारतं की तुमचा आत्ताचं एज किती. समजा त्याच्या पर्सनने टाकलं 32. दुसरा क्वेश्चन असतो की तुम्हाला किती एजपर्यंत घ्यायचं. समजा एक अज्युम्शन करू की 65 वगैरे सिलेक्ट, तर ह्या केसमध्ये ह्या 2 तर फॅक्टर्स तुम्ही टाकले. तिसरा प्रश्न ते विचारतं की तुमचे मंथली एक्सपेन्सेस किती आहे. आता हा प्रश्न काय, टू मेक इट पर्सनलाइज्ड. करेक्ट. आणि आम्ही तिथे सांगतो की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट किंवा EMI त्यात घेऊ नका, बिकॉज इन्व्हेस्टमेंट इज नॉट अ एक्सपेन्स. ते तुम्ही पुढच्या फ्युचरसाठी EMI पण नाही धरला पाहिजे, नाही करायचा, कारण आपण त्याच्यासाठी खाली वेगळी फील्ड ठेवली, आपण त्याच्याबद्दल बोलू. सो EMI का नाही धरायचा, कारण इथे आपण जे टाकतोय ना त्याच्यावर आम्ही इन्फ्लेशन ॲड करणार आहोत. मग EMI वरती इन्फ्लेशन ॲड नसतं करायचं. करेक्ट, बरोबर. त्यामुळे आम्ही काय म्हणतो की समजा तुम्ही इथे टाका एक व्हॅल्यू जे तुमची मंथली एक्सपेन्स असेल. आपण फॉर एक्झाम्पल माझा मंथली एक्सपेन्स 1 लाख रुपये असं धरूया. बरोबर. सो 12 लाख रुपये इयरली एक्सपेन्स धरला आपण. बरोबर. मग ते इंटरनली काय ते टूल करणार आहे, जे सॉफ्टवेअर आहे ते आतमध्ये असं बघणार की आजच्या दिवशी 12 लाख आहे, पण पुढच्या वर्षी तो 12,60,000 होणार जर 5% इन्फ्लेशन पकडते. त्याच्या पुढच्या वर्षी अजून वाढणार. करेक्ट. मग हे 70व्या वर्षापर्यंत कॅल्क्युलेट केलं जातं. आणि त्याच्यामध्ये पण असं एक अझम्पशन केलं जातं की लेट्स से पर्सनचा डिमाईज 50 वर्षाचा असताना झाला एक्झाम्पल, तर मग पुढचे 20 वर्षासाठी किती कव्हर लागेल किंवा शेवटच्या 10 वर्षासाठी किती लागेल, असं प्रत्येक पॉईंटला एक सिनॅरिओ इंटरनली प्ले केला जातो. आणि ते सगळं बघून मॅक्सिमम कव्हर सांगितलं जातं असं. तर मे बी तुमच्या केसमध्ये 3 करोड सांगेल, 4 करोड सांगेल वगैरे, असं ते थोडं व्हेरी करतं प्रत्येक पर्सनप्रमाणे. फक्त हे लक्षात ठेवायचं की एक चौथा पण कॉलम बाकी आहे. हे जे कव्हर आहे हे फक्त तुमच्या एक्सपेन्सवर आहे. चौथा कॉलम जो येतो त्याच्यामध्ये असतं की तुमचे किती लोन्स आहेत. तर इथे आपल्याला लोन्स ॲड करायचं. आणि आम्ही तर लोकांना सांगतो की तुम्ही फ्युचरमध्ये जरी लोन घेणार असाल, होम लोन असू दे किंवा काय असू, हे जे लोन्स आपण जेव्हा घेतोय ना, आपल्याला हे बघणं खूप गरजेचं आहे की ते प्रोटेक्टेड आहेत. असं नाही झालं पाहिजे की काही वाईट झालं तर फॅमिलीवरती तो सगळा अख्खा बर्डन येतोय की तुम्ही पहिले लोन पे करा, नाही तर तुम्ही हे घर सोडा. दॅट इज अ वर्स्ट केस सिनॅरिओ. बरोबर. त्यामुळे चौथा कॉलम आहे लोन्सचा. जर तुम्ही जेवढे लोन्स टाकाल त्याच्याप्रमाणे ते तुम्हाला कॅल्क्युलेट करून सांगतं की काही जे काय तुम्हाला कव्हर हवं आहे तेवढं तुम्ही घ्या. बऱ्याचदा असं होतं ना की आता मला कळलं की बाबा मला 4 कोटीचं कव्हरेज असणं गरजेचं आहे, पण प्रत्येक कंपनीचा मला इन्शुरन्स प्रीमियम येणारा हा वेगळा असतो. आणि TVला असं रँडम ॲड येते की 600 रुपये भरा फक्त पर महिन्यात आणि तुम्हाला 1 कोटीचा कव्हरेज मिळणार वगैरे, ह्या पद्धतीच्या गोष्टी येतात. सो आता पुढचा प्रश्न आहे की इन्शुरन्स कंपनी कशी ठरवायची, माझ्यासाठी कुठली सुटेबल आहे, किंवा इन्शुरन्स पॉलिसी कशी ठरवायची, माझ्यासाठी कोणती सुटेबल आहे. ओके. तर आता ह्याच्यामध्ये ना पुढचं अजून कॉम्प्लेक्स काय असतं की एकतर तुम्ही एक एक करत आलात की तुम्ही एज डिसाईड केलं, तुम्ही तुमचं कव्हर डिसाईड केलं. आता तुम्हाला असं बघायचं आहे की पुढचे जे ॲडऑन्सवाला आहे तो पण एक फॅक्टर येतो, कारण प्रत्येक कंपनीकडे प्रत्येक ॲडऑन नसतो. काय काय ॲडऑन्स असतात? मेनली 3-4 गोष्टी आहेत. एक असतो वेवर ऑफ प्रीमियम म्हणून, म्हणजे जर पर्सनला क्रिटिकल इलनेस किंवा डिसेबिलिटी असं काही झालं तर पुढे जाऊन प्रीमियम नाही पे करायचा आहे. पण टर्म प्लॅन जो आहे तो कंटिन्यू राहणार लाईफ टाईम. बेस्ट गोष्ट आहे, प्रत्येकाकडे असावी, कारण खूप छोट्या प्रीमियममध्येही येते, एक 80 ते 100 रुपयामध्ये येऊन जाते असं. दुसरा जो आपण क्रिटिकल इलनेस ॲडऑन जो डिस्कस केला त्याच्यामध्ये एक मोठं पेआउट होतं, 20 लाख 30 लाख असं पेआउट होतं.
तो एक असावा. तो थोडा एक महाग येतो, एक 500-600 रुपये पर मंथ येतो. पण कसं आहे 500-600 आज तुम्हाला जास्त वाटत आहेत. नॉर्मली पण आपण गेलो लंचला फॅमिलीबरोबर 500-600 बिल होतंच. बरोबर. त्यामुळे त्याचा एवढा न विचार करता घेणं इज प्रेफर्ड. कारण आता ती प्रोबॅबिलिटी खूप वाढत जाईल ज्या लोकांना होत आहेत क्रिटिकल इलनेस. हे 2 फिक्स आम्ही रेकमेंड करतो. तिसरा एक गोष्ट असते त्याच्यामध्ये असतं की ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट म्हणून एक आहे. ह्याच्याबद्दल एक खूप मिसकन्सेप्शन आहे लोकांचं. सगळ्यांना वाटतं की स्वप्नील मी ना ॲक्सिडेंटल रायडर घेणारच घेणार का, कारण टर्म प्लॅनमध्ये ते कव्हर नाही आहे. पण ॲक्च्युली आपल्याला हे डोक्यात ठेवायचं आहे की टर्म प्लॅन हा सगळ्या टाईपच्या डेथ कव्हर करतो. बी इट ॲक्सिडेंटल असू दे, बी इट नॅचरल कॅलॅमिटीमुळे झाली, अर्थक्वेक झाला, काही झालं, बी इट टेररिझम ॲक्टिव्हिटीमुळे असू दे, इंडियात असू दे, इंडियाच्या बाहेर असू दे, कुठल्याही प्रकारे होऊ द्या, सगळं कवर्ड असतं. आणि हे सगळे टर्म्स अँड कंडिशन्स सेम आहेत सगळ्या कंपनीचे, बिकॉज ते गव्हर्नमेंटनेच दिलेले आहेत. तर हे एक आपल्याला एक अंडरस्टँड करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ॲक्सिडेंटल ॲड ऑन गरजेचा नसतो. पण कंपनी डिटरमाइन करणं ना हे खूप कठीण होऊन जातं, कारण हे कॉम्बिनेशन तुम्हाला जे हवं आहे ते खूप युनिक असणार आहे. आणि ते कुठल्या कंपनीत आहे तर ते प्रत्येक कंपनीत नसतं असं. त्यामुळे लाईक आमच्याकडे पण जेव्हा लोकं येतात, आम्ही लोकांना काय म्हणतो की तुम्ही तुमचा रिसर्च करा आणि मोरॉलेस आम्ही एक डेडिकेटेड ॲडवायझर्स त्यांना फ्रीमध्ये देतो असं. त्याच्यामध्ये ते त्यांच्याशी बोलतात आणि तो ॲडवायझर जो आहे ना तो प्रत्येकाला ह्या फॅक्टर्स डिटरमाइन करायला मदत करतो. कारण कसं होतं की नॉर्मली जेव्हा आपण विचार करतो ना आपला विचार थोडा भरकटू शकतो असं, की आपण विचार करतो की अरे मी 70 घेतोय ना तर थोडं 75 किंवा 80 का नको. मग ते असं चुकीच्या डायरेक्शनला जातं. मग त्या ॲडवायझरचं काम काय आहे की तुम्हाला लाईनवर आणणं. बरोबर, ते केलं जातं. मग परत तुमच्यासाठी आता समजा क्रिटिकल इलनेस झालं, त्यामध्ये पण खूप प्रकार आहेत असं. काय काय कंपन्या कमी क्रिटिकल इलनेसेस कव्हर करतात, काही खूप जास्त कव्हर करतात. मग हे तुमच्या फॅमिलीच्या हेरिडिटरी हिस्ट्रीप्रमाणे, तुमच्या एजप्रमाणे अशा खूप साऱ्या फॅक्टर्सवर डिसाईड केलं जातं. मग जे ॲडवायझर्स आहेत आमच्याकडे मग ते हे सगळं फिगर आउट करतात आणि ते मग नंतर ॲट द एंड तुम्हाला कंपनी वगैरे रेकमेंड करतात. बट डायरेक्टली मोस्टली रेकमेंड करणं कठीण आहे. पण आपण एक पॅरामीटर आपल्या ऑडियन्ससाठी देऊ शकतो की काय बघावं ते असं. सो काय बघावं जर तुम्ही मला विचारत एक क्लेम सेटलमेंट. क्लेम सेटलमेंट रेशो बघितला पाहिजे का, कारण का खूप व्हेरिएशन आहे त्याच्यात. काही कंपन्या आहेत ज्या अगदी 2 आणि 3% त्यांचा रिजेक्शन रेशो आहे आणि काही कंपन्या त्यांचा अगदी 24% क्लेम रिजेक्शन आहे. सो हे किती बघणं गरजेचं आहे. बरोबर. मोस्टली आम्ही सांगतो की हे सगळे रेशोज आहेत ना हे थोडे ट्रिकीच आहेत. रिझन बिंग मोस्टली तर टर्म इन्शुरन्समध्ये एक रूल येतो कॉल्ड 3 इयर मोराटोरियम म्हणून. त्याचा अर्थ असा आहे की 3 वर्षानंतर तुमचा क्लेम रिजेक्ट नाही होऊ शकत. जर तुम्ही 3 वर्ष सलग टर्म प्लॅनचा प्रीमियम भरला आहे, क्लेम रिजेक्ट नाही होऊ शकत फॉर एनी अननेसेसरी रिझन. तेव्हा कंपनीला असं असतं की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन पण नाही करू शकत, डायरेक्ट क्लेम द्यायचा. पण ह्यात एक क्लॉज असतो की जर तुम्ही काहीतरी चुकीचं सांगितलं आहे, की समजा मी अशा केसेस बघितले की पर्सनला खूप मोठा आजार आहे पण ते लपवतात, सांगतच नाहीत आणि नंतर 4-5 वर्षांनी क्लेम येतो तेव्हा कळतं की अरे या पर्सनला तर खूप आधीपासनं आजार होता वगैरे असं. मग त्या केसमध्ये हा क्लॉज येत नाही कारण तुम्ही फ्रॉड करता आहात कंपनीबरोबर. बरोबर. पण बिकॉज ऑफ धिस क्लॉज आता रिसेंटली तर सगळ्या इन्शुरन्स ज्या कंपन्या आहेत टॉपच्या त्यांचे एक 98-99% असतातच असं सेटलमेंट रेशो. पण मोस्टली बिकॉज हा क्लॉज आहे आम्ही म्हणतो की त्या रेशोवरच पूर्णपणे डिपेंडंट नका राहू. बिकॉज मोरॉलेस तुम्ही चुकीच्या डायरेक्शनने बघताय असं. तुम्ही डायरेक्शन काय बघितली पाहिजे की कंप्लेंट्स किती आहेत ह्या इन्शुरन्स कंपनीच्या अगेन्स्ट. कारण क्लेम तर देणार आहेत ते, बट किती लगेच त्यांनी दिला. म्हणजे हा एक नंबर पण तुम्हाला मिळतो की 30 दिवसामध्ये किती क्लेम्स दिले गेले. म्हणजे जर आज केलाय तर पुढच्या 30 डेजमध्ये तो क्लेम पास झाला का, फॅमिलीला पैसे मिळाले का. हा पण नंबर खूप इम्पॉर्टंट आहे कारण त्याने स्पीड करतो. करेक्ट. असं नाही झालं पाहिजे की क्लेम मिळाला पण 6 महिन्यांनी मिळाला, असं नाही पाहिजे. सो हा एक नंबर तुम्ही बघितलाच पाहिजे ऑलवेज की किती टाईममध्ये ते देत आहेत. मोस्टली 30 डेजच्या आतमध्ये मोस्टली क्लेम झाले पाहिजे. 95% तरी कंपनीचे क्लेम झालेच पाहिजेत. जर हे नसेल तर रेड फ्लॅग आहे तो. रेड फ्लॅग आहे तो, बरोबर. आणि दुसरा रेड फ्लॅग म्हणजे जर कुठल्या कंपनीच्या अगेन्स्ट खूप साऱ्या कंप्लेंट्स असतील तर तो एक थोडा रेड फ्लॅग आहे. रिझन बिंग म्हणजे ते खूप सारे डॉक्युमेंटेशन मागतात किंवा थोडा आय वुड से त्रास होतोय प्रोसेसमध्ये, मुद्दाम डॉज करतायत ते तुम्हाला. हां बरोबर. मग कंप्लेंट्स येतात. बरोबर. मग कंप्लेंट्स कमीत कमी असल्या पाहिजेत असं. तर हे 2 फॅक्टर्स प्लस असं पण नको की कंपनी खूपच नवीन आहे.
आता असं व्हायला लागलं आहे की इन्शुरन्समध्ये पण खूप नवीन कंपन्या यायला लागल्यात. असं इट्स गुड की लोकांना ऑप्शन्स मिळत आहेत, पण असं नाही झालं पाहिजे की मी 5 करोडचा टर्म प्लॅन घेतो आहे अशा कंपनीकडनं ज्याने गेल्या वर्षी फक्त 20 करोडचा क्लेम दिला आहे. म्हणजे माझा अमाऊंट खूप मोठी आहे त्या कंपनीसाठी, करेक्ट. क्लेम मिळून जाईल, पण त्याला खूप टाईम लागेल किंवा खूप स्क्रुटनी होऊ शकते तुमची. त्यामुळे मोरॉलेस असं बघायचं की कंपनीसाठी तुम्ही छोटे लोक असला पाहिजे असं. म्हणजे त्यांना तुम्हाला अवॉइड करण्यात इंटरेस्ट फार नसावा. परफेक्ट. दुसरं म्हणजे नॉमिनेशनच्या बाबतीत मला विचारायचं आहे, कारण बऱ्याचदा म्हणजे मध्ये मी डेटा वाचत होतो की भारतात नॉमिनीज न दिल्यामुळे म्हणजे FDs असतील किंवा इन्शुरन्स असतील, काही लाख कोटींचा कॉर्पस गव्हर्नमेंटकडे शिल्लक आहे. म्हणजे लिटरली परवा एक आपण बिल पास केलं आणि अशा ज्या काही FDs आहेत ज्या 20-20 वर्ष डॉर्मेंट राहिलेल्या आहेत, ज्याचा कोणीच नॉमिनी आलेलं नाही, काहीतरी 28,000 कोटी वगैरे RBIमधनं शिफ्ट करून घेतले गव्हर्नमेंटच्या अकाउंटला. सो असं होतं. नॉमिनीज भरणं कंपल्सरी असतंच टर्म इन्शुरन्सला, तरी काही चुका होतात का त्याच्यात? नॉर्मली काय होतं माहिती आहे का, आपण ना टर्म इन्शुरन्स घेतो, बट आपण त्या फॅक्टरकडेच लक्ष देतो की मी घेतला, बट तुम्ही किती लोकांना हे सांगितलं, तुमच्या फॅमिलीतल्या किती लोकांना तुम्ही एज्युकेट केलं, हा पण खूप मोठा फॅक्टर आहे. तर आम्ही एक डिट्टोमध्ये ना एक रूल ऑफ 4 म्हणून लोकांना सांगतो. आयडिया अशी आहे की कुठलाही फायनान्शियल प्रॉडक्ट आहे, इन्शुरन्स नाही, कुठलाही फायनान्शियल प्रॉडक्ट 4 लोकांना माहिती असला पाहिजे तुमच्या सराउंडिंगमध्ये. कुठले 4 लोक? तर पहिलं आहे तुमचं सिग्निफिकंट अदर, तुमची वाईफ झाली, ओके, ह्या लोकांना माहिती पाहिजे. दुसरं तुमच्या पॅरेंट्सना, बिकॉज मे बी नॉमिनेशन असं असेल की वाईफ 50%, पॅरेंट्स 50%, असं तुम्ही करू शकता टर्म प्लॅन. इट इज पॉसिबल. अराउंड 3 नॉमिनी अलाउड असतात. ओके. काही प्रॉब्लेम नसतो. आणि नॉमिनीज तुम्ही चेंजही करू शकता. समजा तुम्ही आज अनमॅरिड आहात, आज 100% पॅरेंट्स आहेत, मॅरेजनंतर तुम्ही 50-50 केलं, किड्स झाल्यानंतर त्यांना पण थोडं दिलं, काहीही करू शकता. किंवा डिवोर्स नंतर तेही रिमूव्ह केलं तरी करू शकतात. बरोबर, काही प्रॉब्लेम नाही असं. पण मोरॉलेस रूल ऑफ 4 डोक्यात असणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण पॅरेंट्स आणि जे आपली सिग्निफिकंट आहेत त्यांच्याबरोबर अजून 2 लोक जे आम्ही रेकमेंड करतो, ते खूप म्हणजे लोकांना वाटतं की अरे बस झालं नाही, एवढ्या लोकांना माहिती अजून का पाहिजे. बरोबर. पण आम्ही इतक्या केसेस, आता क्लेम्स आम्ही जे बघतोय रिसेंटली, कारण आम्ही क्लेम्स पण प्रोसेस करतो, जे लोकांनी आमच्याकडनं प्रॉडक्ट घेतलेलं आहे त्या लोकांचं एंड टू एंड क्लेम हा आमच्या थ्रू केला जातो. असं त्याच्यामध्ये असिस्टन्स दिला जातो वगैरे असं. सो ह्याच्यामध्ये आम्ही बघतो की मोस्टली ना इनिशियली आपले जे पॅरेंट्स आहेत किंवा वाईफ आहेत, हे लोक टेक्नॉलॉजिकली सॅव्ही नसतात कधी कधी. मग त्यांना समजा कुठे ऑनलाईन जाऊन काही सबमिट करायचं आहे किंवा काही डॉक्युमेंट अपलोड करायचं, हे नाही होणार किंवा त्यांना खूप त्रास होतो ते करतात. त्या माइंडसेटमध्ये पण नसणार. जेव्हा व्यक्ती गेलेली आहे पहिल्या 30 दिवसात, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी नाही विचारत आहेत. म्हणजे कोण विचार करणार आहे? बरोबर. मग त्या केसमध्ये आम्ही काय म्हणतो की तुमचा एक कझिन असला किंवा एक भाऊ आहे कुठला, म्हणजे एक जवळचा मावस भाऊ वगैरे, अशा लोकांना जर माहिती आहे ना, तर काय होईल, ते ॲटलिस्ट थोडंसं त्यांना टेक्नॉलॉजिकली बूस्ट देऊ शकतील की ओके तुम्ही ह्याच्याकडे डॉक्युमेंट आहे, तो तुम्हाला हेल्प करतो असं. त्यामुळे ते एक आहे. प्लस चौथा मेंबर आम्ही म्हणतो एक फॅमिली फ्रेंड जो असतो आपला सगळ्यात जवळचा, त्याला माहिती असलं पाहिजे. कारण जसं तुम्ही बोललात की इनिशियल 30 दिवसामध्ये त्या माइंडसेटच नसतो की अरे टर्म इन्शुरन्स आहे किंवा क्लेम करायचं आहे, कारण आपण त्या एक वेगळ्या फेजमधनं जात असतो. बरोबर. आणि त्यातनं बाहेर यायला खूप टाईम लागतो प्रत्येकाला. बरोबर. मग आम्ही काय म्हणतो की त्यावेळेला मे बी हे सगळे लोक जे आहेत पहिले तिघं, ते काहीच करणार नाहीत, ते फक्त तुमचे आपले विधी आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असतील. मग हा जो चौथा मेंबर आहे तो ॲटलिस्ट हे फिगर आउट करू शकतो की ओके डॉक्युमेंट्स काय पाहिजेत, कुठे अपलोड करायचे आहेत, काय प्रोसेस आहे, काय फॉर्म भरायचा आहे का, किंवा कुठलं डॉक्युमेंट मिसिंग आहे का, तयार करून घ्यायला लागेल का, ह्या सगळ्या जर गोष्टी त्याने आपल्या इन्फॉर्मेशन काढून ठेवली, तर कसं आहे की तुम्ही जेव्हा मग त्या माइंडसेटमधनं बाहेर याल, तुम्हाला एक बूस्ट मिळेल की तेव्हा मग तुम्हाला परत 10 दिवस नाही लागणार की ओके हां हे करायचं ते करायचं. इथे कसं सगळं रेडी आहे की हां हे करायचं आहे आणि लगेच मग तुमचं प्रोसेसिंगला सुरुवात होईल. राईट. असं मोरॉलेस. ओके. भारतामध्ये आपण बघितलं तर साधारणतः फक्त वर्किंग मेनच हा इन्शुरन्स घेतात, लाईफ इन्शुरन्स घेतात. पण आता बऱ्याचशा घरांमध्ये मी बघितलं, म्हणजे लिटरली माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्या वर्किंग प्रोफेशनल आहेत, स्टील त्यांनी तो लाईफ इन्शुरन्स घेतलेला नसतो. आणि वर्किंग प्रोफेशनलच घेत नाहीत, तर हाऊसवाईफ्स तर अजिबातच घेत नाहीत. तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? त्यांनी घेणं गरजेचं आहे का? का घेतला पाहिजे का नाही गरजेचं? सो आय थिंक एक ट्रॅडिशनली जे तुम्ही बोललात की लोक, म्हणजे काय काय लोक असतात, जे आपलं बोलणं चाललेलं मगाशी, की काय काय लोकांचं असं असतं की ते फक्त मेलसाठी घेतात, असं
फिमेलसाठी नाही घेत. बट ते खूप चुकीचं आहे ॲक्च्युली. बिकॉज आता जर आपण बघितलं ना तर दोघंही अर्न करत आहेत. हो. आणि आता मोस्टली असं असतं की काहीतरी प्रपोर्शनेट असेल किंवा खूप वेळेला सेम इन्कम पण असतो, खूप वेळेला असतो. हो. त्या केसमध्ये मेनली तर आम्ही रेकमेंड करतो की तुम्ही जे टर्म प्लॅनचं कव्हर कॅल्क्युलेट करणार आहात ते पण डिवायडेड कॅल्क्युलेट करा. ओके. म्हणजे काय केलं पाहिजे, तर तुमचं 1,00,000 आहे ना समजा, तर जर तुम्ही दोघं सेम अर्न करता तर तुम्ही असं कन्सिडर करा की हजबंड 50,000चा एक्सपेन्स करतो, वाईफ 50 करते. जर तुमचं 1:2 आहे मग तसं तुम्ही डिवाइड करा एक्सपेन्सेसला ओके. आणि कॅल्क्युलेट करा. त्यानुसार कव्हरेज कॅल्क्युलेट करा. बरोबर. मग प्रत्येकाने स्वतःचं कॅल्क्युलेट केलं पाहिजे असं. आणि जर तुम्हाला काही मदत लागलीच तर आहेच, तुम्ही आमचा जो कॅल्क्युलेटर आहे त्याच्यावरती तुम्ही यूज करू शकता. प्लस तिथल्या तिथे तुम्हाला पाहिजे तुम्ही कॉल बुक करून आमच्या ॲडवायझरकडनं मदत पण घ्या. बरोबर. मग तो काय करेल की तो तुम्हाला हे सगळे प्रश्न विचारणार की तुमचं इन्कम डिवाइड कसं आहे, तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सला किती म्हणजे तुमचं काळजी घेता, कोणाचे आई वडील डिपेंडेंट असू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी विचार करून मग तुम्हाला मोस्टली अर्निंग मेंबर दोघं असतील, दोघांना असलाच पाहिजे. भले 1 करोड का असेना पण असलाच पाहिजे. प्लस आम्ही तर ह्या विचारांचे आहोत की तुम्ही फिमेलसाठी सांगितलेल्यापेक्षा जास्त टर्म प्लॅन घेतला पाहिजे. रिझन असं आहे ह्याच्यामागे की आपण ना जेव्हा विचार करतो की समजा आता आपली आई आहे वगैरे जे काय असतील, तर ते नॉट ओन्ली अर्न करत आहेत बट त्या वेगवेगळ्या गोष्टी पण घरासाठी कॉन्ट्रीब्यूट करत आहेत असं. आणि जर आपण इन्कम रिप्लेसमेंट हा विचार करतोय पण ॲक्च्युली हा आपण पर्सनच रिप्लेस करायचा विचार करतो, कारण तो पर्सन नाही आहे. सो आपल्याला पूर्ण ॲडजस्ट करायची आपली लाईफ त्या अराउंड. मग ह्या सगळी जर मी गोष्टी आहेत बाकीच्या त्या पण जर रिप्लेस करायला गेलो, त्या पण कोणाला दुसऱ्याला डेलिगेट करायला गेलो तर मग माझा खर्च ऑटोमॅटिकली वाढणार आहे. बरोबर. म्हणजे ओन्ली त्या जेवढं कमवत होते तेवढंच लॉस नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण मला एक्स्ट्रा खर्च झाला. बरोबर. त्यामुळे मोरॉलेस तुम्ही 1 करोड जरी बोललं असेल तरी 1.5 किंवा 2 घेऊ शकता तिथे. आणि इट इज गुड. प्लस एक ॲडव्हान्टेज आहे सगळ्या क्राऊडसाठी, महिलांसाठी वगैरे, की त्यांना कमी प्राईजमध्ये असतं. ओके. ऑलवेज त्यांच्यासाठी जी प्राईज आहे ना ते 20 ते 30% कमी असते मेलपेक्षा. महिलांसाठी कमी प्रीमियम असतो. बरोबर. अजून एक खूप टर्म इन्शुरन्समध्ये एक प्रकार असतो तो म्हणजे 5च वर्ष भरा, पुढच्या वर्ष काही गरज नाही. आणि लोक म्हणतात 5 वर्ष भरा, 30 वर्षाची कमिटमेंट कोण देणार? आत्ता म्हणजे कमिटमेंटचं इन जनरलच आपल्याला भीती आहे, तर त्यामुळे 30 वर्ष वगैरे भरणं जरा जीवावरती येतं. 5 वर्ष भरा, 10 वर्ष भरा, किंवा मला आत्ता बोनस आला आहे, एक काय 20-1 लाख रुपयाचा बोनस आला आहे कुठून तरी, किंवा जमीन विकली आणि त्याचा पैसे आलेत, 1च वर्ष भरून टाकतो, आयुष्यभराची काळजी मिटली. सो त्या काय पॉलिसीज असतात, नक्की काय असतात, त्याचे प्रोज अँड कॉन्स काय असतात? बरोबर. सो ह्याला मोरलेस लिमिटेड पे म्हटलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही एकतर एकदाच भरून सगळं करू शकता, वन टाईम पेमेंट. 5 वर्ष, 10, 12, 15 असे खूप ऑप्शन्स असतात, किंवा तुम्ही शेवटपर्यंत भरू शकता असं. तर मग त्यात काय सेम प्रॉडक्ट आहे, काही फरक नाही. फक्त तुम्ही पेमेंट जे 30 वर्ष किंवा 40 वर्ष करणार होतात ते तुम्ही लवकर करता आहात. आणि नॉर्मली काय होतं, इन्शुरन्स कंपनी तुम्हाला सांगते की तुम्ही ना 40% सेव्ह कराल जर तुम्ही लवकर भरता आहात. कारण ॲक्च्युली स्पीकिंग कोणालाही तुम्ही जर लवकर पैसे दिले तर हवेच आहेत. बरोबर, उशिरा देण्यापेक्षा. बरोबर. मग त्यांचं असतं की आम्ही तुम्हाला डिस्काउंट देतो आहोत, हे ते असं त्यांचं व्हिज्युअली ते आपल्याला अपील करण्याचा प्रयत्न खूप सारा करतात असं. मला जरा साध्या टर्म्समध्ये सांगाल का, हे 40% डिस्काउंट म्हणजे नक्की किती काय असतं हे? म्हणजे काय होतं, सो नॉर्मली आता समजा मी जर विचार केला तर जर मला समजा 8-9 लाख भरायला लागत असतील तर त्याच्याऐवजी ते म्हणतात की तुम्ही 5 लाख भरा पण तुम्हाला सेम प्रॉडक्ट मिळतं, पण हेच 5 लाख तुम्ही पुढच्या 10 वर्षातच भरायचे, 30 वर्षात 9 लाख भरण्याऐवजी असं. मग आपल्याला वाटतं की अरे आयडिया तर मस्त आहे आणि मला तर बोनस आला असं. बट ह्यामध्ये ना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेवढं तुमचं लाईफ असतं पुढे जातं तसं पैशाची व्हॅल्यू कमी होत जाते. बरोबर. म्हणजे आज जी 10,000ला व्हॅल्यू आहे तीच नाही आहे 30 वर्षानंतर 10,000ला. मे बी तेव्हा 10,000 रुपये लोक लहान मुलं खिशात घेऊन फिरतील, डेअरी मिल्क घ्यायची म्हणून. बरोबर. काहीही होऊ शकतं. बरोबर. त्यामुळे मोरलेस जेवढं तुम्ही लॉंग टर्म जाल तेवढं बेटर आहे. पण त्यात पण असं नाही की मी 70 वर्षापर्यंत घेतलं मी 70पर्यंत पे करेन. आम्ही रेकमेंड करतो बेस्ट ऑप्शन इज पे टिल रिटायरमेंट, म्हणजे 60पर्यंतच पे करणं. बिकॉज कसं आहे तोपर्यंत आपल्याला अर्निंग सोर्स पण असतो आणि आपण एक पे पण करू शकतो असं. पण ह्यात पण लोक असतात की स्वप्नील मी तर फक्त 50 वर्षापर्यंत जॉब करणार आहे, मग तुम्ही 50पर्यंतच ते पे करा. मग ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता मोरलेस, असा काही इश्यू नाही. मला इन जनरल मला ह्या बाबतीत मी जेव्हा खूप इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर्ससोबत बोललो आहे, बँकेतल्या लोकांसोबत बोललो आहे, इन्शुरन्स ॲडवायझरसोबत बोललो आहे, तेव्हा मला त्यांनी दिलेला एक
सल्ला आहे तो मी इथे सगळ्यांसोबत शेअर करू इच्छितो, की जसं तुम्ही मगाशी रूल ऑफ 4 म्हणालात, थंब रूल ऑफ 4, तसं मला असं वाटतं, की कुठलंही फायनान्शियल प्रॉडक्ट किंवा कोणताही फायनान्शियल डिसिजन घेताना ॲटलीस्ट 4 लोकांसोबत ते चेक करा. इधर तुमच्या पियर्ससोबत किंवा तुमच्यात म्हणजे तुम्ही जर सीनियर सिटिझन असाल तर तुमच्या मुलांसोबत किंवा तुमचे काय नातेवाईक असतील, कझिन्स असतील त्यांच्यासोबत चेक करा, तुमच्या स्पाऊससोबत. कारण मला गॅरंटी आहे, की तुम्ही 4 जणांसोबत चेक केलं तर 50% गोष्टी रिस्क तरी कमी होईल. म्हणजे तुम्हाला मिससेल करण्याची, कारण मी बऱ्याचदा बघितलंय सीनियर सिटिझन्सना लिटरली 10% ची एफ-डी, कारण आता 10% ची एफ-डी कुठेच जगात अस्तित्वात नाही, म्हणजे भारतात अस्तित्वात नाही आणि त्या 10 आणि 15% च्या एफ-डीच्या नावाखाली ते प्लॅन विकला जातो आणि तो नंतर कळतं, की अरे आपण लाईफ इन्शुरन्स घेतला आणि आपण काहीतरी वेगळा म्हणजे अनवॉन्टेड, अननेसेसरी लाईफ इन्शुरन्स घेतलेला आहे. सो तीही मला असं वाटतं काळजी घेणं गरजेचं आहे. शेवटचा प्रश्न, टर्म इन्शुरन्स घेताना काय गोष्टी टाळाव्यात? कारण जसं आपण हेल्थ इन्शुरन्समध्ये सांगतो की बाबा स्मोकिंग, ड्रिंकिंग, तुम्ही जे काही आहे ते क्लिअरली सांगा, कारण ते नाही सांगितलं तर तुमचा क्लेम रिजेक्ट होण्याचे चान्सेस खूप हाय आहेत. बरोबर. सो टर्म इन्शुरन्समध्ये एक गोष्ट आहे, जसं मी तो 3 इयरवाला रूल बोलला, पण तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही काही लपवत नाही आहात. सो जो काही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो कोणाबरोबर तरी बसून नीट अंडरस्टँड करून फिल करणं खूप गरजेचं आहे. आपलं कधी-कधी काय होतं, आपण नो, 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 नो करायला लागतो काही कधी-कधी क्वेश्चन्सला. पण एक छोटासा काहीतरी क्वेश्चन असतो जो मे बी यस असू शकतो. लेट्स से मी आता रिसेंटली बघितलेलं की लोकांना एक अपेंडिक्स, किडनी स्टोन व्हेरी कॉमन गोष्ट आहे. आपण मिस आउट करतो ह्या गोष्टी. कारण काय, जेव्हा आपण बघतो की ओके हायपरटेन्शन, डायबिटीज असे प्रश्न येतात, आपण म्हणतो की हां सगळेच नाही आहेत आणि आपण ते सोडून देतो. पण टर्म इन्शुरन्स किंवा सगळ्या इन्शुरन्स कंपनीजना सगळे म्हणजे आय वुड से आधीची पास्ट हिस्ट्री माहीत असणं गरजेचं आहे. कितीही छोटं डेंग्यूचं हॉस्पिटलायझेशन असू दे, पण ते सांगणं गरजेचं असतं असं. त्यामुळे आम्ही रेकमेंड करतो की जर तुम्ही कधी चालला आहात घ्यायला, तर तुम्ही एकतर टेक अ व्हेरी गुड ॲडवाईस फ्रॉम समवन आणि कोणतरी एक इंटरमिजिएटरी पण असला पाहिजे जो तुम्हाला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये हेल्प करतो. कारण कसं होतं की आपण ह्याच्यासाठी खूप नवीन आहोत आणि आपण एकदाच करणार आहे. बरोबर. पण जर कोण पर्सन हा डे इन डे आउट करतो आहे, बरोबर, त्यांना माहिती की कुठे लोक चुकतात, बरोबर, आणि काय पाळलं पाहिजे, बरोबर. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आय वुड से एकतर पहिली प्रॉडक्ट नीट हे करणं, आपण ते तर डिस्कस केलंच आहे की कसं कवर हे सगळं करायचं, प्लस एक इंटरमिजिएटरीमध्ये असणं पाहिजे, प्लस तुम्ही जे काही सांगत आहात काहीही लपवू नका. न लपवणं इज व्हेरी गुड. भले स्मोकिंग हॅबिट्स असो, भले अल्कोहोल हॅबिट्स असो, काहीही असो, न लपवता जाणं इज द बेस्ट ऑप्शन ऑलवेज. बऱ्याचदा असं होतं की फॅमिली फ्रेंड तुमचा एजंट असतो किंवा तुम्ही लोन घ्यायला जाता तो एजंट असतो किंवा तुमच्या कंपनीतला म्हणजे सोसायटीत राहता त्या सोसायटीचा सेक्रेटरी एजंट असतो आणि कोणीतरी पुश करत असतं. तर नक्की कुठून इन्शुरन्स घेतला पाहिजे? मला हा प्रश्न विचारण्याचं मागचं कारण पण असं आहे, कारण का बऱ्याचदा आपण फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स जे आहेत यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, ते सांगतात की प्लीज ऑनलाईनच घ्या, फिजिकल एजंटकडनं घेऊ नका, ते जास्त चार्ज करतात, तुम्हाला मिस सेल करतात, याव आणि त्याव खूप त्यांच्याबद्दल निगेटिव्ह प्रचार केला गेला आहे. पण नक्की कोणाकडनं घेतला पाहिजे? व्हॉट डू यू रेकमेंड? बिकॉज यू कम फ्रॉम अन ऑनलाईन प्लॅटफॉर्म, आय वॉन्ट टू अंडरस्टँड युअर पर्स्पेक्टिव्ह. बरोबर. तर कसं आहे बघा, आय वुड से कुठनं घ्यावा ह्याच्यामध्ये खूप सारे फॅक्टर्स पण येतात. पहिली गोष्टीचं आपण तुम्ही प्राईस बोललात ना, प्राईसमध्ये मी स्वतः बघितलं आहे 3 ते 4% फरक असू शकतो. म्हणजे जर ऑफलाईन घेतलं तर जास्त पे करायला लागू शकते, बट काही केसेसमध्ये तर सेम प्राईस पण असते. बिकॉज आता सगळ्या इन्शुरन्स कंपन्यांना कळलेलं आहे की म्हणजे त्यांच्यासाठी पण तो खूप मोठा सेक्टर आहे की ऑफलाईन एजंट्स, त्यामुळे त्यांनी प्राईस ऑलमोस्ट सेम ठेवलेले आहेत, बी इट ऑनलाईन, प्रीमियममध्ये काही फरक नाही, बरोबर, ऑलमोस्ट नसतोच किंवा 3-4% असू शकते जास्तीत जास्त. प्लस तुम्हाला फक्त एक ही गोष्ट डोक्यात ठेवायची, तुम्ही कुठनंही घ्या, ऑनलाईन ऑफलाईन. मला मी थोड्या 2-4 दिवसापूर्वीच एकाशी बोलत होतो, महाराष्ट्रीयन माणूस होता आणि ही इज लाईक, स्वप्नील मी ना ऑनलाईन बुक केला इन्शुरन्स एका प्लॅटफॉर्मवरनं आणि मी ना माझ्या बँकेत गेलो आणि बँकेतले मला लोक सांगायला लागले, सर ते ऑनलाईन जे आहे ना तिथे तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे काही सबमिट नाही करून घेत, असंच करतात, मग क्लेमच्या वेळेला तुम्हाला खूपच त्रास होणार. इथे काय होतं माहिती आहे का, ऑफलाईनवाले ऑनलाईनबद्दल वाईट बोलत आहेत, ऑनलाईनवाले ऑफलाईनबद्दल वाईट. बरोबर. म्हणजे इथे फक्त एक काइंड ऑफ वॉर सिच्युएशन चालू आहे लाईक दॅट. बट मी लोकांना क्लॅरिफाय करणं इच्छितो ह्या पॉडकास्टच्या तर्फे की कोणीही इथे वाईट किंवा चांगलं असं नाही आहे. ओके,
असं कोणी म्हणजे क्लेम्स आणि ह्या गोष्टी तुमच्या डिनाय नाही होणार आहेत. तुम्ही ऑनलाईन घ्या, ऑफलाईन घ्या. शेवटी त्याच इन्शुरन्स कंपनीकडनं घेताय तुम्ही. हां, कंपनी तीच आहे, प्रोसेस सेमच फॉलो होणार आहे, सगळं सेम आहे. फक्त तुम्ही एक रूल काय ठेवायचा, की समजा जर तुमच्या व्हिसिनिटीमध्ये कोण एक खूप चांगला एजंट आहे, जो खूप पॉप्युलर आहे, जो वर्षानुवर्ष एका कंपनीशी आहे जोडलेला आहे, त्याने खूप लोकांचे केलेले आहेत. प्लस तुम्ही हे पण बघितलं आहे, की तो लोकांच्या मागे उभा राहिला आहे, जेव्हा क्लेम झालं तर. म्हणजे माझ्या घरातलं एक्झाम्पल आहे, एक 10-15 वर्षापूर्वी एका पर्सनचा डिमाईज झालेला. एजंटने फक्त एवढंच सांगितलं, की फक्त मला तुम्ही डेथ सर्टिफिकेटचं डॉक्युमेंट द्या आणि त्याने सगळी प्रोसेस करून पैसे बँकेत आणून दिले. आम्हाला काही करायला लागलं नाही. जर असा तुमच्याकडे माणूस असेल, ज्याची हिस्ट्री आहे, गो फॉर इट. बेस्ट आहे. कारण त्याने तुमच्या फॅमिलीला खूप जास्त ईज होणार आहे. बरोबर. बट जर तुम्ही म्हणताय, की स्वप्नील मी ह्या सिटीमध्ये नवीन आहे किंवा माझ्या जे अराउंड आहेत ते लोक वेगवेगळ्याच इन्शुरन्स कंपनीमध्ये प्रत्येक वर्षी जम्प करत आहेत किंवा असं कोण नाही आहे जे मी खूप जास्त ट्रस्टवर्दी वगैरे असं आहे, मग त्या केसमध्ये मग तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ट्राय टू लुक ॲट समवन जे अनबायस्डली ॲडवाईस देते. करेक्ट. असं तर मग आयडिया अशी होती, की असा एक प्लॅटफॉर्म बनवावा जिथे लोक स्वतःहून त्यांचा टाईम बुक करतील आणि त्याच्यानंतर त्यांना लाईफमध्ये कधीही कॉल गेला नाही पाहिजे आपल्याकडनं. बरोबर. आणि त्यांची काहीही क्वेरी असू दे, बी इट हेल्थ इन्शुरन्स असू दे, बी इट टर्म इन्शुरन्स रिलेटेड असू दे, ती अनबायस्डरित्या, म्हणजे आता आमच्याकडे खूप लोक येतात ज्यांचा खूप भारी असतो इन्शुरन्स, त्यांना सांगतो, बाबा रे तुमचा खूप चांगला आहे, कंटिन्यू ठेवा, काही करायची गरज नाही आहे, ही अशी ॲडवाईस देता आली पाहिजे, अशी आयडिया होती. सो असे प्लॅटफॉर्म तुम्ही फाईंड करू शकता. इवन आपण डिटोची लिंक जी देत आहोत ते त्याच्यावरून पण बुक करू शकता. त्यामुळे मग आम्ही हे पण विचार केला, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही असं ठेवलं आहे, की आमचे जे ॲडवायझर्स आहेत त्यांना टार्गेट्स नसतात कधीच. त्यामुळे त्यांचं काम एवढंच आहे, गिव्ह गुड ॲडवाईस टू यू, दॅट्स ऑल. दे नेवर हॅव अ टार्गेट. त्यामुळे मोरॉलेस असे तुम्ही लोक बघा ज्यांचं इन्सेंटिव्ह जे आहे तुमच्याशी अलाइंड आहेत. करेक्ट. मे बी तुमचा फायनान्शियल ॲडवायझर जर असेल स्वतःचा, गो फॉर हिम, बिकॉज तो तुम्हाला फायनान्शियल ॲडवाईस देतोय, तर तो इन्शुरन्समध्ये तुमची हेल्प करूच शकतो. बरोबर. आणि त्यात त्याचे इन्सेंटिव्ह चुकीच्या वेने अलाइंड नाही आहेत, म्हणजे तो तुम्हाला चांगलीच ॲडवाईस देणार. राईट. असं. त्यामुळे मग तुम्ही अशा सगळ्या लोकांना बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिला तो म्हणजे समजा मी 3 वर्ष प्रीमियम भरला आहे टर्म इन्शुरन्सचा आणि अचानक 4थ्या वर्षी काहीतरी मला फायनान्शियल सेटबॅक बसला, काहीतरी प्रॉब्लेम आला आहे आणि मला प्रीमियम भरता येत नाही, तर काय? तर माझा इन्शुरन्स लॅप्स होतो का? त्याच्यात मला कव्हर होतं का? आणि किती काळ कव्हर होतं? टर्म इन्शुरन्समध्ये ही एक गोष्ट खूप तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, की तुम्ही जर प्रीमियम नाही भरत आहात, जर माझा इयरली असेल ना, तर मला 30 दिवस एक्स्ट्रा दिले जातात फक्त. त्याच्या पुढे तुमचा टर्म इन्शुरन्सचं प्रोटेक्शन स्टॉप होतं असं. बट ते तुम्ही रिवाईव्ह करू शकता. समजा जर आता आम्ही केसेस बघितल्या कोविडमध्ये, लोकांचे जॉब लॉस झालेला, मग ते 4-5 महिने नव्हते भरू शकत प्रीमियम, व्हॅलिड रिझन आहे. बरोबर. मग परत जेव्हा तुम्ही 4-5 महिन्याने परत याल, जो काही राहिला आहे विथ इंटरेस्ट तुम्ही तो प्रीमियम भरला की तुमचं सगळं सुरू होऊन जातं. ओके. त्यामुळे असा काही इश्यू नसतो. फक्त आम्ही लोकांना म्हणतो, की तुम्ही एक इमर्जन्सी फंडसारखं साईडला ठेवा, जेणे तुम्ही हे सगळे प्रीमियम भरू शकाल. जर तुमचा इयरली प्रीमियम असेल, एक छोटीशी RD करून ठेवा पाहिजे तर. 12,000 प्रीमियम, 1,000 रुपयाची RD करा, 12,000 मिळाले ते तिथे टाकायचं. इट्स अ गुड टेकअवे टू एंड दिस एपिसोड ऑन. थँक्यू सो मच स्वप्नील. एस्पेशली इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स हा खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, त्याच्याकडे खूप निगेटिव्हली बघितलं जातं. पण मला असं वाटतं की ह्या चर्चेतनं एक त्याच्याबद्दलचं एक जे काय बागलबुवा तयार केलेला आहे तो थोडासा कमी झाला असेल लोकांना. आय होप तुम्हाला लक्षात आलं असेल की टर्म इन्शुरन्स कोणी घेतला पाहिजे, का महत्त्वाचा आहे, का महत्त्वाचा नाही आहे, सगळे त्याचे पैलू लक्षात आले असतील. आणि अजून कोणते असे विषय आहेत की ज्याच्यातनं आपण फायनान्शियली शहाणे होऊ शकू, आपण धनवधनं दौलतकडे आपले वाटचाल होऊ शकेल, त्याच्यासाठी कुठले विषय घेणं गरजेचं आहे, कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं गरजेचं आहे, ते प्लीज आम्हाला सांगा. आजच्या एपिसोडमध्ये काय वाटलं तुम्हाला हे नक्की कळवा. आणि अर्थातच खाली कॉमेंटमध्ये डिटोच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून त्यांचा कन्सल्टेशन कॉल बुक करू शकता. आणि येस, हे फ्री कन्सल्टेशन आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं. धन्यवाद. लो वसावा.